कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत। आज पळयात आयचे मुख्य खबरो। येल्लापूर तालुक्याच्या अरबैल घाटात गॅस टँकर आणि स्कूटी मध्ये झाले अपघातात 2 जणांले मरण। नियंत्रण चुकून कार पडली फोंडात। येल्लापूर तालुक्याच्या दब्बेसा ग्रामातले लोक मूल सुविधापासून वंचित। सरकारान पर्यटन स्थळ सुरू केल्यान बीन बोटान मॅच सारखे प्रवासी। सप्टेंबर महिन्यात पडील पावसा लागून चिबड विकतल शेतकरी चिंतेत। आता सविस्तर खबरो। येल्लापूर तालुक्याच्या अरबैल घाटात राष्ट्रीय महामार्ग 63 हिंगा गॅस टँकर आणि स्कूटी मध्ये झाले अपघातात बापूय आणि चेडवाले मरण झाले। येल्लापूर अग्निशामक दळात काम करचे विनोद किंदळकर आणि तेमगेली चली सुनेहा किंदळकर अपघातात मरण पावले। रात्री पाळ्याचे काम करून विनोद किंदळकर आणि तेमगेली चली सुनेहा किंदळकर तेमगेले स्वंत गाव आशिल्ले अंकोला तालुक्याच्या हरवाडात येल्लापूरच्यान येऊ लागले। त्यांना गॅस टँकर आणि स्कूटी मध्ये अपघात झालो म्हणून स्थळीय लोकांना माहिती दिली। येल्लापूर ठाण्याच्या पोलिसांनी स्थळावर वचून भेट दिली। नियंत्रण चुकून कार पडली फोंडात। कुमटा तेलंगणाच्या कुंदापुरा उची कार नियंत्रण चुकून कुमटाच्या मणकी चट्ट्या लागी राष्ट्रीय महामार्ग 66 लागी आशिल्ल्या फोंडात पडली। सकाळी 5 घंट्याचेर ही घटना घडली। कारीत आशिल्ल्या लोकांक आणि चालकाक कसले बिन जीवितहानी जावं ना। फोंडा पडील कार क्रेनाची सहायता घेऊन वयर काढली। ह्या वेळार राष्ट्रीय महामार्ग 66 ट्रॅफिक जाम झाले। येल्लापूर तालुक्याच्या दब्बेसा ग्रामात लोक मूल सुविधापासून वंचित। देहळी बळगार रस्त्या किंचान 4 किलोमीटर दूर आशिल्ले दब्बेसा ग्रामात उच्चाक रस्तो ना। ग्रामा लागी आशिल्ल्या व्हळा पूल ना। विद्युत लाईन आसलान बीन घरात लायट पेटचे दुर्मिळत। निवडणुकीच्या वेळार मात्र जनप्रतिनिधी लोकांक दब्बेसा ग्रामातली याद येता। पावसा वेळार इतली चिखल जाता की वाहन चालवची तर सोडाच चल उंची सुद्धा मुश्किल जाता। ग्रामस्थ लोकांनी दुसऱ्या गावात उंचीसाठी व्हळाचेर सुपारी माड्याचे फूल तयार केला आणि त्या फुलावयल्यान उंचीसाठी ग्रामस्थ लोकांक धैर्य घेऊन उंची पडटा। पावसा वेळार कोणी आराम ना जाल्यान तेमकां रुग्णालयात घेऊन येवच्याक खूप त्रास होता। दब्बेसा ग्रामात लोकांक मूल सुविधा दिवचीसाठी स्थळीय ग्रामपंचायतीच्यान विविध जनप्रतिनिधीक याचिका दिली जाल्यान त्याचो काही उपयोग जालो ना। सरकारान पर्यटन स्थळ सुरू केल्यान बी बोटान मॅची सारखे प्रवासी। ह्या वर्षाक कोरोना लागून जिल्ह्याचे पर्यटन कार्य थंड पडिल्ले आसा। वर्षाक 40 ते 50 लाख प्रवासी जिल्ह्या भितर भेट दिताले जाल्यार ह्या वर्साक प्रवासी लोकांची संख्या 1 लाख बी जालना। गेल्ले 4.5 महिन्यात सगळे प्रवासी पर्यटन स्थळ पूर्णपणे बंद आशिल्ले जाल्यार आता पर्यटन स्थळ सुरू जाल्यान बीन बोटान मॅची सारखे प्रवासी लोक येतात। हाजेन लॉज, रिसोर्ट, हॉटेल, प्रवासी केंद्र आणि रस्त्या बाजून आशिल्ले व्यापाऱ्याली परिस्थिती दयनीय झाली आसा। सप्टेंबर महिन्यात पडिल्ल्या पावसा लागून चिबड विकतले शेतकरी चिंतेत। सप्टेंबर महिन्यात पावस पट्टी आसा त्याचो परिणाम अंकोलच्या चिबडाची किंमतच ना जावंक गेला। हाजेन चिबड विकतल्याक आणि वापरकर्ते लोक चिंतेत आसात। मग्यावरी उरचे हे फळ अंकोला भितर वसगद्दे, बेलसे, बोळे, बेळा आणि इतर जाग्यार शेतकरी पीक काढतात। एक चिबडाक 50 ते 60 रुपये अंकोला बाजारात विकतात जाल्यार ह्या पटी 30 रुपयात बीन दिल्यान कोण घेते ना। ह्या लागून फळ वायट जाती आसा। हवा बरोबर कालोवन खावच्याक, पायस करच्याक या फळाचो उपयोग करतात। हे फळ जिवाक थंड म्हण काही जाणकार लोक सांगतात। प्रति वर्ष ऊन उरताले, शेतातले काम करून येयल्यानंतर हे चिबड खाताले जाल्यार ह्या पटी अजूनही पावस कमी जाल्ल्या निमित्ती चिबडाची किंमत ना जावंक गेला। इतल्यान कारवार कोंकणी बातमीपत्र हांगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।